Hi friends, I'm James here. Okay, I'm an avid traveler, a trekker, and I love the outdoors, especially after lockdown. We are all missing the outdoors. So this is a unique opportunity for me. We had a brilliant idea, me and my chef friend Datta, along with Deep, that we do something on the outdoors. So my chef said, why don't we do some outdoor cooking? So we are out here on our first episode, on our first shoot. So we're making you a special dish called Patrani Murk, where we've explained the procedures and the ingredients by Chef Datta. Okay, so I hope you love what we are displaying, and there'll be many more future videos, very exciting outdoor cooking we'll be bringing out for you. So thank you guys, and stay tuned for our future exciting episodes. हा गरम मसाला पावडर आहे, ही हळदी पावडर आहे. ह्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकतोय. आणखी होममेड गरम मसाला आहे, होममेड गरम मसाला. ओके, हा टाकतो त्याच्या मसाल्याच्या आपल्या चिकनच्या हिशोबाने. शेफ, हे पान कोणते आहेत तू खाली टाकलेत ते? ही चांद करून एक झाड आहे, त्याची पान आहेत ती सर्व. ओके. आणि आपण जर ही जेवणासोबत वापरतो तर त्याचा फ्लेवर काय वेगळा होतो. ओके. आणि खूप टेस्ट येते त्याच्यामध्ये. आणि त्याच्या खाली केल्याचे पान आहेत. खाली केल्याची पान आहेत. आता हे सर्व टाकून दिलं आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ओके. त्यामुळे थोडं आम्ही पाणी टाकतोय मसाला मिक्स होण्यासाठी. आपण चिकन करी बनवतोय. आता सॉल्ट टाकूया. सॉल्ट झाल्यानंतर हळदी पावडर आली. हे होल गरम मसाला पावडर आहे. तिखट नाही जास्त करत मग. ही गरम मसाला पावडर टाकू याच्यामध्ये. हे आपण गरम मसाला गावठी मसाला टाकला याच्यामध्ये. आता
गाइस ये है हमारी भाकरी जो अभी बन के तैयार हो चुकी है। First morsel of the delicious chicken. Wow. Finger looking good. Cheers, Datta. थँक यू. Crispy bhakri. Bhakri. Come to eat. Amazing taste. Rice. Just tasting the rice and the chicken gravy. Oh, rice is piping hot. Amazing. Wow. हे चिकन बनवलं आहे आम्ही पानामध्ये. त्याच्यामध्ये गरम मसाला, होममेड मसाला आहे, आणखी अख्खा गरम मसाला वगैरे टाकून चिली पेस्ट, चिली पावडर, धनिया पावडर, जिरा पावडर, आणखी मिक्स गरम मसाला पावडर. चिकन रेडी झालं आहे. ही रोटी भाकरी बनवली इथे गरम पाण्यामध्ये. राईसचा पीठ घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं हलकं गरम पाणी, आणखी ते मिक्स करून व्यवस्थित त्याला 20 मिनटं ठेवलं आटा लावून. त्यानंतर ही भाकरी बनले. आणि ही चिकन करी आहे, एकदम टेस्टी चिकन करी झाली. तर सो हॉट आणि सो टेस्टी फर्स्ट क्लास झालं आहे चिकन करी. राईस चिकन करी तर आपण एकदम गावरान चिकन करी, हे धनगरी चिकन करी बनवले मी. आणखी आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या काळामध्ये पुरातनापासून चालून आले ही चिकन करी. तर एकदम फर्स्ट क्लास झालेली आहे. आणि ही बनवायला एकदम घरच्या रेसिपीमध्ये बनवले मी. फर्स्ट क्लास झाले, एकदम फर्स्ट क्लास. Thank you, friends. Keep supporting us, and we look forward to meeting you in our next videos. Thank you, guys. Great job, Datta. थँक्यू.